त्यांच्याकडनं आम्ही जे समालोचनाचे धडे घेतले लहानपणापासून, आज पुन्हा एकदा ते खरं तर त्यांच्या समवेत समालोचन करण्याची आमच्या आम्हाला मिळालेली ही संधी. ओ पहिलाच बॉल धीरज भुईर मिस्टर 360 गोलंदाजाच्या भूमिकेमध्ये सचिन नाईकची आर्मी त्यांच्या विरोधात. जरूर आपण पाहता एरोली कोलीवाडा अर्थातच जयेश पाटील. पहिलाच बॉल बीट केला होता, दुसरा बॉल सुद्धा बीट करतोय गतीनं. चला थोडंसं आपण मॅचवर कॉन्सन्ट्रेट करूया आमच्या समवेत मायक्रोफोनवर. आमच्या करावा गावातील खरं तर भूमिपुत्रांच्या अडचणी आणि त्या अडचणींना खरं तर चव्हाट्यावर आणणारे, मुखपृष्ठावर आणणारे हे व्यक्तिमत्व राकेशदादा तांडेल, तुमचं सहर्ष स्वागत आहे. चेंडू हवेमध्ये, संधी आहे, सचिन नाईक झेल टिपते आणि फलंदाज जयेश पाटील बाद होणार. पहिल्याच बॉलवर बीट झाला होता, तदनंतर डॉट बॉलचं प्रेशर वाढलं गेलं, दोन डॉट चेंडू, तदनंतर आउटस्विंगचा हा बॉल विथ द स्पिन खेळून काढायचा होता. झालं जे रचलं होतं, आउटफील्डमध्ये एक सीमारक्षक जरूर होता, तदनंतर आपण पाहतोय की ट्रॅप केलेल्या या बॉलवर फलंदाजाला परतावून लावलंय आणि षटक क्रमांक एकमध्ये धीरज भोईर या मल्टी टॅलेंटेड खेळाडूला मिळतंय पहिलं यश. नवीन फलंदाज जसा मैदानामध्ये जाईल, राकेश दादा तुमच्या माहितीसाठी थोडासा लेखाजोखा तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवतोय. काल तब्बल 8 संघांनी खेळ केला. बामन डोंगरी संघ जो काही 1.5 ते 2 वर्षाचा कालखंड पाहिला तर थोडासा स्ट्रगल करत होता, तो संघ आज नवी मुंबईमध्ये या स्पर्धेसोबत त्यांनी खेळ केला आणि कालच्या दिवसामध्ये प्रतिस्पर्धी 3 संघांवर मात करून त्यांना फायनलमध्ये थेट प्रवेश केलाय. 1,00,000 कॅश प्राईज फर्स्ट प्राईज, 50,000 कॅश प्राईज सेकंड प्राईज. आपण पाहताय आज तुल्यबल 8 संघ पाहायला मिळतील. पहिल्याच मॅचमध्ये साईना दिवा ओमी केनीचा हा संघ आपण पाहिला, जिथे जितेन केनी, प्रेमानंद केनी हे सर्व केनी बंधू, खूप चांगली बांधणी केलेला हा संघ ज्यांनी पहिला विजय संपादित केला आणि धडाकेबाज फॉर्ममध्ये असलेला संघ अर्थातच गोटिवली संघाला परास्त केलं. मॅच क्रमांक 2 कडे आपण वळतोय, जिथे दोन्ही संघ तुल्यबळ असताना मॅचमध्ये पहा काय घडतंय. पहिला गडी तर लवकर बाद झाला होता आणि दुसरा फलंदाज देखील पहा, थोडीशी संधी होती, चेंडू हवेमध्ये होता परंतु बाद झाला नाही. कारण त्याचं असं आहे की थोडंसं शतररक्षणामध्ये गफलत आपल्याला पाहायला मिळेल. आपल्या आय विजनच्या समोर खरं तर आदित्य ठाकरे साहेबांचं बॅनर आहे आणि म्हणूनच की आपल्याला ते कॅप्चर करता आलं नाही. आम्ही जरूर तुमच्याशी दुसऱ्या षटकामध्ये संवाद साधू. पहिलं षटक प्रगतीपथावर, एकूण धावसंख्या आता धावपळकाचं दार उघडलं गेलंय. एक ओ सुपर बॅटिंग, प्रॉपर टायमिंग, परफेक्ट एक्झिक्युशन, नाव आहे मिस्टर कुणाल धडाकेबाज. धुंद फेदुंद अशी सुरुवात, धावसंख्या 6 वाढली आहे, 5 वाढली आहे, 5 वर पोहोचली आहे, जी खरं तर आपण पाहताय 4 धावांचा हा फटका. सुरुवात चांगली झाली आहे, सुरुवात पाहिलं तर गोलंदाजानं चांगली केली होती, आता फलंदाज पुन्हा एकदा सामन्यामध्ये कमबॅक करतोय. 4 धावांचा हा मोठा फटका, 5 पोहोचली पहिली धावसंख्या. षटक क्रमांक 1 मध्ये अंतिमचा बॉल असेल शिल्लक. आउटस्विंग प्रकारचा बॉल अगेन्स्ट स्पिन, शतरक्षक पोहोचेल का? ओ सिद्धेश पोहोचला होता परंतु ग्रिपिंग तितकंसं जमलं नाहीये. सिद्धेशला देखील आपण राकेशदा पाहतोय, थोडीशी इंजरी आणि इंजरी नंतर तो पुन्हा एकदा क्रीडांगणावर उतरलाय. हे क्रीडांगण समीर सोमणे आमचे आयडल सातत्यानं सांगत असतात, हेच ती माती, हीच ती माती, हेच ते क्रीडांगण, पराभवाच्या मोठमोठ्या जखमा आणि विजयाचे मोठमोठे झेंडे मिरवण्याची संधी तुम्हाला देत असतं आणि म्हणूनच क्रिकेटचा खेळाडू म्हणून तुम्ही या मातीचा, या क्रीडांगणाचा तुम्हाला आदर करता आला पाहिजे. सिनियर खेळाडूंचा आदर तुम्हाला करता आला पाहिजे आणि ते जर का तुम्ही केलं तर टेनिस क्रिकेट विश्व तुमच्या खेळाची वैयक्तिक मात्र दखल घेईल. काय म्हणाल एकंदरीत खेळाची स्पिरिट आणि रिस्पेक्ट बद्दल? यस नितेश भोईर, काय उल्लेख केला आपण या जी काव्यरचना या ठिकाणी सादर केली. क्रिकेट, ज्या क्रिकेटने आपल्याला नाव लौकिक दिलं मित्रांनो, त्या क्रिकेटचा, त्या खेळपट्टीचा, त्या मैदानाचा आणि त्या क्रिकेटशी जोडलेल्या प्रत्येकाचा मान आणि सन्मान राखा मित्रांनो. जरी हे टेनिस बॉल क्रिकेट असलं
तरी देखील प्रत्येक क्रिकेटला तेवढंच महत्त्व आहे. मी मात्र उल्लेख करेन आमच्या आदरणीय प्रल्हाददादा पाटील यांचं. बघा, माझे नात्याने मोठे बंधू आहेत ते, पण जीवनाची जी जडणघडण झाली त्या जडणघडणीमध्ये वेलोवेली मार्गदर्शन करणारं व्यक्तिमत्व आहे. नात्याने मोठे बंधू असली तरी मित्रत्वाची वागणूक मला लहानपणापासून त्यांनी दिलेली आहे. त्यांच्या सहकार्याच्या माध्यमातून ही क्रिकेटची स्पर्धा आपल्यापर्यंत घेऊन येतो आहे. क्रिकेटचं व्यासपीठ आहे, मात्र फिफा वर्ल्ड कपचा थरार रंगलेला आहे या विश्वामध्ये मी म्हणेन. आणि आमचे उमेश म्हात्रे सर, बऱ्याच दिवसानंतर त्यांचं समालोचन लाईव्ह ऐकलं, कारण यूट्यूबवर अनेक वेळा नितेश उमेश यांचे, उमेश सर, नितेश भोईर यांचं समालोचन ऐकत असतो, म्हणजे अनेक वेळा भेटण्याचा योग येत नाही एखाद्या क्रिकेटच्या व्यासपीठावर. मात्र चांगलं बॅटर रंगलं आहे. दारावे एक अतिशय चांगला दर्जेदार खेळ केला मागच्या काही वर्षांनी, बॅटची हलकीशी कडा घेतली, यष्ट्यांच्या मागे कॉट बिहाईन सचिन नाईक याचं हे गोलंदाजीमध्ये असलेलं प्रभुत्व आपल्याला पाहायला मिळतंय. यस नितेश, उल्लेख केला जसा मी तुझ्या समवेत जॉईन झालो, खूप मोठा उल्लेख केलास की आगरी कोली समाजाबाबत एक तरुण, अनेक तरुण आहेत आपल्या नवी मुंबई शहरातील या 29 गावातील. आणि विचार केला तर या रायगड जिल्ह्यातील एकूण आपण पाहिलं तर नवी मुंबई जिल्ह्यातील 95 गावातील अनेक तरुण आपल्या समाजाच्या अस्तित्वाकरता, समाजाला न्याय हक्क मिळवून देण्याकरता झटतोय, भांडतोय, न्यायव्यवस्थेशी लढतोय, त्याचाच एक छोटासा भाग म्हणून आमचा देखील समावेश त्याच्यामध्ये आहे. आपण आगरी, आपण जन्माने आगरी आहोत, आपण खऱ्या अर्थाने आपण पाहिलं तर आगरी कोली समाज हा प्राधान्य असलेला समाज आहे या नवी मुंबई शहरातील. आगरी कोली प्रीमियर लीग, मी म्हणेन आगरी कोली क्रिकेटचा वर्ल्ड कप जेव्हा काही दिवसांपूर्वी संपन्न झाला, त्या क्रिकेटच्या देखील अनेक आठवणी आहेत. आता मात्र बॅक टू द क्रिकेट. पहिलं यश मिळवल्यानंतर सचिन याचा आत्मविश्वास, मात्र हाय कोऑर्डिनेशनचा काय जबरदस्त वापर केला आहे. मात्र आपण पाहिलं तर चांगला रनिंग जजमेंट कॅच, मी म्हणेन डिपिश कव्हर पॉईंटमध्ये. दुसरं यश भावेश पवार, सध्या भावेश नाईक सध्या आपण पाहिलं तर रायगड टेनिस क्रिकेटमध्ये या नावाचा दबदबा आहे. दारावे गावाचा दबदबा आहे, मात्र चांगलं बॅटर रंगलं गेलं ऐरोली 11 ऐरोली आणि मच्छिंद्र स्मृती दारावे या दोन संघांमध्ये. आपण या जर मैदानाचा विचार केला तर रामलीला मैदान म्हणून प्रसिद्ध आहे या नवी मुंबई शहरामध्ये. अनेक आध्यात्मिक कार्यक्रम या रामलीला मैदानात होतात, मात्र क्रिकेटचा जेव्हा सीझन चालू होतो तेव्हा पूर्णपणे या झाडांनी छटा असलेला नटलेला हा जो मैदान आहे, या मैदानावर क्रिकेटमय असं वातावरण आपल्याला 4 ते 5 महिन्यांमध्ये पाहायला मिळतं. चांगलं यश, लगातार दुसरं यश बघूया. हॅट्रिकवर आपण पाहतोय, नाव कोरतोय की नाही, मिस्टर सचिन नाईक, मिस्टर डिफेंडेबल, कॅप्टन कूल म्हटलं जातं याला टेनिस क्रिकेटमध्ये. दारावे संघाचा हा चेंडू टप्पा पडला, गतिमान तिने आतमध्ये आला, हलकासा इनर एज लागला चेंडू मिड ऑन मध्ये. एका धावेने मात्र आपण पाहतोय धाव फलक देखील पुढे सरकताना पाहतोय. एकूण धावा धावफलकावर ऐरोली संघाची 3 विकेट 9 धावा. पूर्णपणे नाणेफेकीचा टॉस जिंकल्यानंतर जो निर्णय आपल्या बाजूने घेतला गोलंदाजीचा, त्याला सार्थ करताना स्वतः कर्णधार लीड फ्रॉम द फ्रंट आपण पाहतोय आणि तशाच प्रकारची कामगिरी करताना गोलंदाजीमध्ये. हा फटका नजाकत होती, या फटक्यामध्ये कलात्मक स्ट्रोक होता. डिपिश कव्हर एक्स्ट्रा पॉईंट्समध्ये, एक्स्ट्रा कव्हर्समध्ये काय चांगलं क्रिकेट पाहायला मिळतोय. जेवढा चांगला गोलंदाजीचा टप्पा आहे, लाईन अँड लेंथ आहे आणि त्याला पुरेपूर प्रतिसाद या क्षेत्रक्षकाकडून मिळतं, हे कॉम्बिनेशन चांगलं आहे मित्रांनो टेनिस बॉल क्रिकेटचं. कारण आपल्याला एक दर्जेदार संघ बनवायचा असेल तर क्षेत्रक्षणी जमेची बाजू असली पाहिजे कुठल्याही क्रिकेटमध्ये, मग अंडरआर्म क्रिकेट असू दे, टेनिस बॉल क्रिकेट असू दे, आंतरराष्ट्रीय क्रिकेट असू द्या. फ्रंट फुटवर येऊन मारायचा प्रयत्न, बॅटचा इनर एज लागला, चेंडू गेला फर्स्ट स्लिप सेकंड स्लिपच्या दिशेने, कुठलीही धाव घेण्याचा प्रयत्न नव्हता दोन्ही फलंदाजाचा. बघा गोलंदाजाचं विश्लेषण, ज्या नावाचा खऱ्या अर्थाने चमत्कारिक असा दबदबा झालेला आहे. रायगड क्रिकेटचा विचार केला तर सर्वात जास्त क्रिकेटच्या स्पर्धा खेळणारा संघ असेल तर मी दारावे संघ. आणि खऱ्या अर्थाने मागच्या 4 ते 5 वर्षामध्ये ज्या रायगड क्रिकेटला टेनिस बॉल क्रिकेटची पंढरी म्हटलं जातं, त्या क्रिकेट त्या क्षेत्रामध्ये जाऊन पूर्णपणे आपल्या संघाचा आणि आपल्या गावाचा नावाचा दबदबा निर्माण केलेला आहे या दारावे संघानं. आपण पाहिलं 2 षटकांच्या समाप्तीनंतर धावफलक जर पाहिलं 3 विकेटच्या मोबदल्यामध्ये दुहेरी अंक गाठताना दशकामध्ये, पूर्णपणे आपण पाहिलं तर 5 ची सरासरी आहे, मात्र मर्यादित आता उर्वरित 18 चेंडू
तीन षटकांमध्ये पूर्णपणे एक टार्गेट माइंड गेमचा खेळ आहे नितेश. एक टार्गेट सेट झाल्यानंतर तो आत्मविश्वास मात्र गोलंदाजांना आपण द्यावा लागेल या फलंदाजांना. काय म्हणशील उर्वरित पुढच्या षटकासाठी? जरूर. आणि इथून पुढे मात्र मी म्हणेन थोडंसं ॲक्सलरेट देखील करावं लागेल त्या ऐरोली कोलिवाडा या संघाला, कारण संघाचा सरसेनापती जो जयेश पाटील स्वस्तात बाद झाला मागच्या सीझनमध्ये चांगला फॉर्ममध्ये, परंतु या सीझनची सुरुवात थोडीशी डळमळीत झाली तरी देखील अजूनही संधी आहे. पुन्हा एकदा धीरज भुईर स्पेल टूमध्ये आला आहे. आउटसाइड ऑपस्टिक हा बॉल जरूर खोलवट टप्प्याचा होता. याच प्रकारची गोलंदाजी राकेश आता आपण सातत्यानं या गोलंदाजाकडनं पाहत असतो, आणि म्हणूनच की काय या गोलंदाजाची एक वेगळी चर्चा आणि एक वेगळं ग्लॅमर या गोलंदाजाला आलं आहे. नाव आहे मिस्टर 360 धीरज भोईर. ऑल थ्री डिपार्टमेंटमध्ये परिपक्व असा खेळाडू. ओ इथे मात्र अवे फ्रॉम द बॉडी पहा पटका थोडासा फसला आहे. बॅटचा टोएज लागल्यानंतर मात्र डीपमध्ये जिथे प्रोटेक्शनसाठी भावेश नाईक आहेत अगदी चेंडूवर लगेचच येतील तोपर्यंत फक्त एकच धाव मिळेल. चांगली फलंदाजी साकारावी लागेल. इथून पुढे थोडंसं ॲक्सलरेट करावं लागेल. टॉप गिअरला फलंदाजी करावी लागेल. धावसंख्या फक्त 11 पोचली आहे. चेंडू झालेत या इनिंगमधले पूर्वार्धाचे 12 आणि हे 2 म्हणजे 14 चेंडूमध्ये फक्त 11 धावा. बॅटचा काढा बियाइंड द स्टिक्स. विकेट कीपर विल मेक नो मिस्टेक. इन द एंड इट्स अगेन सॉफ्ट डिसमिसल. विकेट कीपरच्या भूमिकेमध्ये मला वाटते विशाल आहेत. विशालच्या पर्सनॅलिटीकडे पहा राकेश दादा. क्रिकेट किंबहुना कोणत्याही खेळामध्ये फिटनेस फार महत्त्वाचं आहे. फिटनेस हे फार महत्त्वाचं आहे. विशाल जेव्हा क्रिकेट खेळायला त्यांनी सुरुवात केली शरीरयष्टी बळदंड होती, तदनंतर त्यानं स्वतःला घडवलंय. किंबहुना जी इंजरी झाली ना त्या इंजरीनंतर त्यानं स्वतःला मी म्हणेन रिशेप केलं, आणि आज आपण पाहता एक नव्या रूपामध्ये विशाल तदनंतर सिद्धेश असतील या सर्व हिऱ्यांना पैलू पाडणारा एक नाव जे सातत्यानं समोर येतं. मिस्टर क्रिकेट म्हणून त्यांची ही पदवी. कधीही मी हार मानणार नाही हे क्रिकेटमध्ये प्रत्येक खेळाडूला ते सांगत असतात. ते सचिन नाईक यांचं आपण देखील कौतुक करूया. ओ इथे अक्रॉस लाईन पहा. बॅट आणि बॉलमध्ये संपर्क होत नाहीये. चेंडू मात्र मिरिटनुसार तुम्हाला खेळ करावा लागेल. आउटसाइड ऑप्सिक बॉल होता राकेश दादा, आणि ऑफसाईडला पाहिलं तर फक्त 2 सीमारक्षक आहेत. जिथे जर का चेंडू कट जरी केला असता ना आउटफील्ड इतकी फास्ट आहे की चेंडू सहजतेने ट्रॅव्हल होतोय, परंतु अक्रॉस द लाईनचं क्रिकेट खेळलं जाते आणि धावसंख्या येत नाही आहे. ओ कही पे निशाना कही पे निघाए जाना था टोकियो. इत गेंद गया लंडन. आणि असा हा फटका आपल्याला पाहायला मिळाला जिथे धाव जरूर मिळाली. एक आणि एकूण धावसंख्या पाहायला मिळते ती 12 12 आकडा. युवराज सिंग खरं तर क्रिकेटचं दुसरं नाव ज्यानं समर्पकता क्रिकेटला दिली तो युवराज सिंग. ओ सुपर बॅटिंग. काय टायमिंग साधलंय. स्वीट साऊंड ऑफ द बॅट. बॅट्समन क्रमांक 3 वर आलेला अभिषेकच्या बॅटमध्ये येतो हा षटकार, आणि षटकाराने एकूण धावसंख्या पोहोचेल ती 18. येस व्हॉट हॅपन इट्स अ ड्रिंक ब्रेक. चेंडू सुपूर्त करायचा आहे. पहा डीजे मास्टर्सची देखील कल्पकता खूप सुंदर आहे. ऐरोली कोलिवाडा हा संघ आतापर्यंत स्ट्रगल करत होता. कोलिवाडा हे नाव त्यांच्या टीममध्ये खरं तर आग्रिकोल्यांची कुळदेवता आई एकविरा. आई एकविरेला वंदनीय असं गीत ते सादर करतायत. पण कधी जेव्हा ऐरोली कोलिवाडा संघाच्या वतीनं षटकार आलाय तेव्हा हे टायमिंग आहे, हे टायमिंग झुलवलंय ते आज आमच्या समवेत खूप चांगलं क्लीन क्लिअर नीट असं साऊंड टेलिकास्ट आपण पाहतोय. डीजी सिस्टम GMD साऊंड अँड डीजी सर्व्हिसेसचे प्रॉपरायटर मिस्टर विलास यांच्या माध्यमातून आज थोडंसं कॉन्सन्ट्रेट आपण क्रीडांगणाकडे करूया. यानंतरच्या मॅचेस कशा राहतील, लॉर्ड्स कसे आहेत त्याच्यावर थोडंसं दृष्टिक्षेप आपण टाकू. आजच्या दिवसामध्ये दुसऱ्या गटामधून कुमार 11 तुर्भे आणि किरण स्मृती
घणसोली हे दोन संघ आपल्याला पाहायला मिळतात. अर्थातच उमेश म्हात्रे एका बाजूला घणसोली संघाच्या वतीनं, तर एका बाजूला कोहिनूर ऑफ नवी मुंबई मिस्टर भूषण पाडील, तदनंतर कोपरखेरणे इलेवन कोपरखेरणे अजिंक्य पाडील, गौरव बर्डे, त्याच्यानंतर दिविशा इलेवन ऐरोली, अर्थातच गणेश कारंदे. म्हणजे सर्व हाय पूल आपल्याला पाहायला मिळतोय. आज मॅचेसमध्ये मजा येईल शंकाच नाही आहे. गोलंदाजीमध्ये परिवर्तन, लोअर फुलटोस बॉल पहा हाताला चांगल्या पद्धतीनं जिथे डीपमध्ये आहे, डीप मिड विकेटमध्ये क्षेत्ररक्षक अगदी चपलाईनं पुढे येऊन चेंडू खेळून चेंडू उचलून फेकून दिलाय. भावेश नाईक या नावाचा मात्र विशेष उल्लेख व्हायला हवा. गतवर्षी नवी मुंबईचा हा एकमेव खेळाडू ज्याच्या नावे एक कार, बरोबर. म्हणजे खेळाडूचं स्टँडर्ड किती उंच असेल. ओ बॅकफुटवरनं हलक्या आता फक्त स्टेअर केलाय. भावेश नाईक आहे त्याचं नाव. तो आलाय गोलंदाजी मार्कवर. दुसरा चेंडू फेकल्यानंतर थोडंसं शॉटअप गुडलेन, चेंडू सबमरीन होता. चेंडू बॅटच्या निटसा पट्ट्यात जरी आला नसला तरी देखील बॅटचा कडा लागून शॉर्ट स्क्वेअर लेग मधून चेंडू क्लिअर होत असताना, इनफील्ड क्लिअर करत असताना या धावा मिळतील. दोन धावणं अभिषेकचं चांगलं कॉन्ट्रीब्युशन आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळते. एकूण धावसंख्या पोहोचली ती 21 षटक क्रमांक सुरू येतो. चौथं भावेश येतो गोलंदाजी मार्कवर, तिसरा बॉल फेकण्यासाठी 10-12 पावलांचा रनअप आहे. परंतु यंग आहे, टॅलेंटेड आहे, ऊर्जा तितकीच, एनर्जी तितकीच. ओ टप्पा बदललाय, व्हेरिएशन बदलली गोलंदाजी. पहा इन स्विंगचा बॉल, जोफ्रा आर्चरची आठवण करून देणारा, परंतु रंग रूप वेगळा. हा आहे भारतीय जोफ्रा आर्चर. काय गती आहे, काय टप्पा आहे. पहा तिन्ही डिपार्टमेंटमध्ये चांगला कंट्रोल. क्रिकेटचा जो सी आहे ना कंट्रोल, तो तुम्हाला ठेवावा लागेल. ठेवला आहे, डॉट येतो बॉल. व्हेरिएशन केले. या सर्व गोष्टींचे धडे ज्यांच्याकडनं शिकले ते सचिन नाईकचा चांगला. मात्र इथे थोडीशी गफलत झाली. मैदानाच्या आउटफील्डचा फायदा झाला, फलंदाजाला आणि मिळतील या खरं तर फटक्याला साथ देणारा नशिबाचा चौकार. एकूण धावसंख्या पोहोचेल ती 25. थोडीशी प्रेरणा आपण जरूर ऐरोली कोलिवाडा या संघाला सुद्धा देऊया. अजूनही मॅचमध्ये जवळजवळ 8 चेंडूंचा खेळ शिल्लक आहे. 8 बॉलमध्ये राकेश दादा मला वाटतंय कुठेतरी 20-22 धावा यायला हव्या, जेणेकरून अजूनही धावपळकामध्ये जर का 25 धावसंख्या पोहोचली तर 50-52 टार्गेट हे मात्र मी म्हणेन एक फायटिंग टोटल आपल्याला जरूर पाहायला मिळेल. जरूर आम्ही तुमच्याकडे बोलतोय राकेश दादा. सचिन नाईक ह्या आर्मी यांची विरोधात ऐरोली कोलिवाडा हा संघ खेळ करतोय. 7 चेंडूंचा खेळ अजूनही शिल्लक आहे. गोलंदाजी धारधार होताना आपल्याला पाहायला मिळतीये. तिखट मारा काय म्हणाल एकंदरीत गोलंदाजांचं कॉन्ट्रीब्युशन. अंतिमचा बॉल, टप्पा बदललाय, गती चांगली आहे. शॉर्ट बघुडलेन बॉल होता डीपमध्ये. पुन्हा एकदा आहेच क्षेत्ररक्षक दीपक डावखुऱ्याचा हा खेळाडू ज्यानं चेंडूला लगेचच ग्रीप करून फेकून दिला. आम्ही डीजे मास्टरला थोडंसं थांबू आणि चर्चा करू राकेश दादांसोबत, कारण त्यांचा वेल सुद्धा महत्वाचा आहे. आज ते सदिच्छा भेट देण्यासाठी या स्पर्धेला पाहायला मिळाले. खरं तर या स्पर्धेचे मार्गदर्शक प्रल्हाद दादा पाडील यांच्या समवेत त्यांचं जसं या व्यासपीठावर आगमन झालं, माझा मोह मला आवरला नाही. कारण त्याचं कारणही तसंच आहे. आमच्या समालोचन या क्षेत्रामध्ये जेव्हा आम्ही पहिलं पाऊल टाकलं तेव्हा आमच्या हातामध्ये मायक्रोफोन सोपवणारे हे पहिले ज्यांना आम्ही खरं तर क्रेडिट देतोय, आज आमची ओळख करून देणारे हे पहिले व्यक्तिमत्व आमचे मोठे बंधू राकेश दादांशी आम्ही जरूर चर्चा करू. राकेश दादा, चांगली गोलंदाजी झाली आहे, सरासरीची गोलंदाजी आपण पाहतोय. 4 षटकांमध्ये धावसंख्या फक्त 26 ही पाहायला मिळते. यस, धन्यवाद नितेश. खऱ्या अर्थानं पाहिलं तर नितेशने देखील या समालोचन क्षेत्रामधील बऱ्याच परिसराच्या सीमा ओलांडलेल्या आहेत. रायगडमध्ये, त्याच्यानंतर रोहा आपण पाहिलं मागच्या काही सत्रामध्ये, मागच्या 2-3 वर्षांमध्ये बऱ्याच परिसरामध्ये जाऊन अनेक मोठ्या मोठ्या स्पर्धा कवरअप केलेल्या आहेत. जर एक टार्गेटचा विचार केला तर 6 चेंडूमध्ये 15-16 धावा जर या षटकामध्ये जर खर्ची झाल्या, एक चांगली फलंदाजी, 1-2 हिट लागल्या तर एक चांगलं टार्गेट सेट होईल. हा फटका ज्याचा मी उल्लेख केला आणि ज्याचा उल्लेख केला या मंचाला मानवंदा देणारा हा षटकार होता मी म्हणेन.
बघा नितेश आपण उल्लेख केला मागच्या षटकामध्ये एक चेंडू पूर्वी काय टार्गेट सेट झालं आणि तो प्रतिसाद मात्र दोन्ही समालोचकांच्या दिशेने भिरकावलेला चेंडू प्रॉपर टायमिंग मिडल ऑफ द बॅट आणि हा येणारा अतिशय महत्त्वपूर्ण षटकार या पहिल्या इनिंगचा. जणू काही आपले शब्द या फलंदाजाला प्रेरणा देत आहेत की काय, संघाला गरज आहे. प्रतिकूल परिस्थितीमध्ये अनुकूल खेल करणाऱ्या खेळाडूची वारंवार चर्चा होते, वारंवार प्रशंसा होते, वारंवार कौतुक होतं. कौतुकाची थाप तुम्हाला मिळेल, शाबासकीची थाप तुम्हाला मिळेल, तुमच्यासाठी टाळ्या वाजतील, शिट्ट्या वाजतील. पण कधी जेव्हा तुमच्या माध्यमातनं संघाला आणि परिस्थितीला अनुरूप असा खेळ होईल, परफॉर्मन्स होतोय, षटकार आलाय, अजूनही संघर्ष मैदानामध्ये सुरू आहे आणि तो संघर्ष करतोय फलंदाज. चांगला हिट आहे, अलंग द कार्पेट आपण पाहताय. लॉंग ऑफमध्ये सचिन नाईक चेंडूवर, तोपर्यंत दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न. चांगली रनिंग बिटवीन द विकेट आपण पाहायला मिळतोय. बघा मी मगाशी उल्लेख केला उमेश म्हात्रे सर यांचा, कारण पुढच्या सप्ताहामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पुरस्कृत एक मोठी स्पर्धा ओवेगावमध्ये कव्हर करायची आहे आणि उमेश म्हात्रे सर यांच्याकडून बरंच मी देखील शिकलेलो आहे. काही दिवसांपूर्वी आपण यूट्यूबवर पाहिलं NMPL सारख्या स्पर्धेचा ऑप्शन. मित्रांनो, सरळ मुंबईच्या ताज हॉटेलमध्ये हा चेहरा झलकला होता एक ॲज अ आपण पाहिलं त्या ऑप्शन प्रक्रियेमध्ये. त्यांच्याबद्दल देखील बोललं जाईल. बॅक टू द क्रिकेट खेळपट्टीकडे काय घडतंय. हा फटका मारलाय चेंडू, प्रॉपर टायमिंग दिसत नाही लॉंग ऑफमध्ये आणि सहजरित्या झेललेला झेल परतावं लागेल डगआउटमध्ये या फलंदाजाला. चांगली झुंजार खेळी केली मी मात्र म्हणेन. आणि विकेटचं पतन होताना आपण पाहता एकूण धावसंख्या धावपलकावर ऐरोली संघाची 34 34 या आकड्यावर. निगडीत आहे आदरणीय वंदनीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंवर प्रचंड प्रेम करणारं ते व्यक्तिमत्व आणि समालोचन क्षेत्रातले आपले गुरुवर्य आदरणीय दशरथजी पाटील. काय घडतं या खेळपट्टीवर, विकेटचं पतन आपण पाहतोय 34 या आकड्यावर. चेंडू शॉर्ट प्रकारचा चेंडू होता आपण पाहिलं तर पंच आमच्यापर्यंत इशारा दर्शत हा चेंडू अवांतर. बऱ्याच कालावधीनंतर मिस्टर शशी मेहर दत्ता मेहर लहानपणीचे आमचे हे मित्र, 25 वर्षाचा टेनिस बॉल क्रिकेटचा अनुभव आणि व्यावसायिकता आपण पाहताय तर पंचगिरीच्या त्या भूमिकेमध्ये पाहताय. हे आनंदमयी चित्र आहे मी म्हणेन. राकेश दादा, कदाचित आमचा जन्मही तेव्हा नव्हता, तेव्हापासून खेळ करतायत आज पंचांच्या भूमिकेमध्ये. परवाच्या दिवशी आम्ही खरं तर त्यांना कुंडे वहालच्या स्पर्धेमध्ये पाहिलं, आज आपल्या घरच्या मैदानावर यथोचित अंपायरिंग. ओ आउटसाइड ऑफस्टिक बॉल, काय घडेल या या बॉलवर. पाहिलं तर चेंडून थोडंसं इलिव्हेशन जास्त मिळालं आणि हा कॅच आउटच्या स्वरूपात बाद झालाय. खरं तर एखादा संघ म्हटला ना राकेश दादा की एखाद्या संघाच्या पाठीमागे उभा राहणारा चेहरा हो सातत्यानं हवा असतो, तो पाठराखण करणारा, सपोर्ट करणारा. सपोर्ट सिस्टीम ही फार महत्त्वाची आहे आणि सपोर्ट करणारा एक खेळाडू क्रीडांगणाकडे जातोय, नाव आहे सूर्यकांत बाळा. या नावाने या पंचक्रोशीमध्ये खरं तर सुप्रसिद्ध असलेला ऐरोली कोळीवाडा या संघाचा हा एक अनुभवी खेळाडू आहे, परंतु क्रिकेट या खेळाला नवी मुंबई क्षेत्रामध्ये डेव्हलप करणारा हा चेहरा मैदानामध्ये जाताना पाहायला मिळतोय. अतिशय चांगलं व्यक्तिमत्व आहे बाळा. जेवढा चांगला दर्जेदार खेळ त्याने मागे AKPL 2022 गोलंदाजीच्या बलावर दाखवलं, चांगला उल्लेख केला. बघा मित्रांनो, अनेक वेळा अनेक खेळाडू आपण पाहतो ज्यांचा आपल्या समवेत नेहमीच ज्यांच्या समवेत काही काळ आपण घालवतो. यस बॅक टू द क्रिकेट खेळपट्टीवर काय घडतंय बघूया. हे टार्गेट आपण पाहतो, चांगला हिट आहे, कनेक्टिव्हिटी चांगली आहे, मात्र बराच वेळ चेंडू ट्रॅव्हल करत होता हवेमध्ये आणि ज्या क्षेत्रामध्ये आपण पाहिलं लगातार दुसरा झेल. आणि गोलंदाजांना राकेश दादा आपण पाहतो या षटकामध्ये 3 गडी बाद केले. जर का एक वाईट नसताना तर आपण पाहिलं असतं की याही षटकामध्ये या स्पर्धेची दुसरी विकेट हॅट्रिक. कालच्या दिवसामध्ये जरूर आम्ही पाहिलं ओमकार नाईक याचं फक्त एका धावीचं षटक, त्या षटकामध्ये त्यानं विकेट हॅट्रिक संपादित केली. काल खरं तर 6 झेल पकडणारा एक क्षेत्ररक्षक सुद्धा आउटस्टँडिंग आउटफिल्डर पाहायला मिळाला, तो संदेश पाटील.
कालच्या दिवसामध्ये संदेश गोंधळी या खेळाडूनं खरं तर तब्बल 61 धावा कालच्या दिवसामध्ये पाहिल्या. काल आम्ही खरं तर 49 धावा डिफेन्स करताना भामन डोंगरी संघ पाहिला. मॅचवर थोडंसं कॉन्सन्ट्रेट करूया. यस, पूर्ण स्पर्धेचा लेखाजोखा आपण पाहताय नितेश भोईर याच्या या लेखणीमधून आवाजामधून. चांगलं क्रिकेट बघा, काय गोलंदाजी, कमबॅक केलं पहिल्या चेंडूवर. या व्यासपीठाला वंदना देणारा जो षटकार लागला होता त्याच्यानंतर कमबॅक केलं या गोलंदाजाने. मिस्टर प्रशांत यानं, प्रशांतकडे खूप मोठा टेनिस बॉल क्रिकेटचा अनुभव आहे नितेश. प्रशांत याला देखील अनेक वर्ष क्रिकेट खेळताना पाहतोय. प्रॉपर ॲक्शन गोलंदाजीचा, प्रॉपर रिदम आहे आणि स्वतःचं जे डोकं आहे ते नियंत्रणामध्ये कसं ठेवायचा हा अनुभव तुम्हाला शिकवतो या टेनिस बॉल क्रिकेटमध्ये नितेश. जरूर जरूर, क्रिकेट या खेळाचा उल्लेखच आपण करत असतो. सातत्यानं डोक्यावर बर्फ ठेवून कॅप्टनशिप करणारा भारतीय संघाचा महेंद्रसिंग धोनी, आणि म्हणूनच की काय, तब्बल 28 वर्षानंतर भारतीय संघाच्या खेम्यामध्ये आपल्याला वर्ल्ड कप पाहायला मिळाला, आणि म्हणूनच की काय, मगाशी उल्लेख झाला, डोक्यावर बर्फ ठेवून शांत संयम राखून तुम्हाला खेळ साकारावा लागेल. जोपर्यंत आपण दुसऱ्या इनिंगला प्रारंभ करू तोपर्यंत आपण डीजे मास्टरकडे वळतोय, आणि डीजे विलास यांना आपण विनंती करूया की या ऐकूया एक मराठी सुमधुर संगीत. अग्रिकुली समाज आणि इतिहास जर का बघितला राकेश दादा, तर अगदी कणखर समाज म्हणून आपली एक वेगळी ओळख आहे. अगदी शिवरायांच्या काळापासून आत्तापर्यंत आपल्या जमिनीवरच वर्चस्व, आणि आपण राखलाय कनी आपण राखलेल्या जमिनीवर परकीयांना आम्ही कधी घुसू देणार नाही ही शिकवण देणारा हा समाज खरं तर अग्रिकुली समाज, आणि वी विल बी ट्रूली प्राऊड टू बी अ पार्ट ऑफ इट. खरं तर जेव्हा जेव्हा प्लॅटफॉर्म मिळेल, संधी मिळेल, तेव्हा आपण आपल्या अग्रिकुली भाषेबद्दल, आपल्या समाजाबद्दल थोडंसं बोलायला हवं, काय म्हणाल? यस, नक्कीच. जन्माने आणि कर्माने आपण अग्रिकोली आहोत. 6 जिल्ह्यांमध्ये महाराष्ट्रातील वास्तव्य करणारा आपली अग्रिकोली समाज, आणि ज्या गावामध्ये स्पर्धा होते ना, जरी नेरूळचं रामलीला मैदान असलं तरी सारसोले गावामध्ये खूप मोठी अग्रिकोल्यांची परंपरा आहे. आपण पाहिला तर अनेक रूढी आणि परंपरा राबवणारं हे गाव आहे. मी म्हणेन मावऱ्याचं गाव असं म्हटलं जातं या गावाला. आणि या गावाने कला, क्रीडा, सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, आध्यात्मिक क्षेत्रात खूप मोठं कार्य केलेलं आहे. कारण या गावाशी लहानपणापासून आमची देखील जडणघडण झालेली आहे, आणि या अनेक आठवणी आहेत मी म्हणेन लहानपणीच्या या सारसोले गावाच्या. आणि जसं राकेश दादा नवीन वर्षाला आपण प्रारंभ करू, तसंच याच क्रीडांगणावर आपण अग्रिकोली महोत्सव गेले काही अगदी 10 वर्षाचा कालखंड पाहिला ना, तर सातत्य राखलंय आपली परंपरा आपल्या समाजाला, खरं तर आपल्या समाजाची एक वेगळी ओळख निर्माण करून देण्यासाठी आज काही दिवसामध्येच याच क्रीडांगणावर आपण अग्रिकोली महोत्सव सुद्धा पाहणार आहोत. अग्रिकोली खरं तर वाऱ्याच्या वेगाशी स्पर्धा करणारे आणि भर पाण्यामध्ये बंदराला ये जा करणाऱ्या, खरं तर प्रत्येक क्षणी समुद्र देवाला नमन करून आपल्या जीवनाची होडी चालवणारा हा कोळी आणि आगरी समाज. जाऊया आपण थोडंसं क्रीडांगणाकडे आणि मायक्रोफोनवर करूया परिवर्तन, आणि आपण राकेश दादांना विनंती करूया आपण सुरुवात करावी
या दुसऱ्या इनिंगची जिंकण्यासाठी धावांची गरज आहे ती 30 बॉल 36 धावा. यस नितेश, बॅक टू द क्रिकेट. क्रिकेटचं जरी व्यासपीठ असलं तरी देखील अनेक विषयांवर हात घातला पाहिजे मित्रांनो. ही माहिती खूप महत्त्वाची आहे, यूट्यूबवर जगभर पसरली जाते, पोहोचवली जाते. मी म्हणेन 36 धावांचं टार्गेट या ठिकाणी सेट झालेलं आहे. तरुण पिढी जर म्हटलं तर सोशल मीडियाचं युग आहे, 21वं शतक. सोशल मीडियाला खूप फॉलो करणार आहे हे तरुण पिढी आहे, आणि या तरुण पिढीपर्यंत या क्रिकेटबद्दल आपल्या समाजाबद्दल खूप माहिती पोहोचवली गेली पाहिजे. 36 धावांचं टार्गेट या ठिकाणी सेट झाल्यानंतर पुन्हा बघा कसं डिफेंड करतात ते पाहायचं. ऐरोली संघ पहिलाच गोलंदाज पॉवर प्ले एकचं षटक हात आलतोय. थोड्याशा कव्हर्समध्ये एक धाव घेण्यामध्ये यश. थोडी फलंदाज आपण पाहतोय. भावेश, मिस्टर विशाल, क्रिकेटचा उल्लेख केला नितेश यानं, नितेश भोईर यानं. मित्रांनो, जर क्रिकेट म्हणजे काय बघा, आपल्याला जर क्रिकेट म्हणजे काय ही कविता ज्यांनी साकार केली. गुगलवर जा मित्रांनो, टाईप करा क्रिकेट म्हणजे काय मराठीमध्ये, आणि आमचे ॲडव्होकेट मित्र गणसोली गावाचा सुपुत्र साहेब आसवाडेल याच्या लेखणीतून साकार झालेली ती कविता होती. अहो काय चेंडू आहे, जसा टप्पा पडला थोडासा उसली घेतोय. बॅक टू द एस्टँडच्या मागे चांगली कामगिरी, दर्जेदार एका चांगल्या चेंडूची समाप्ती होताना पाहतोय. कारण मी उल्लेख केला मित्र नितेश, क्रिकेट म्हणजे काय या कवितेचा. क्रिकेट म्हणजे कविता आपल्याच बांधवाने लिहिली, पण त्या क्रिकेटचा उल्लेख या आपल्या भारतातील अनेक समालोचकांनी केला आहे. जसं समालोचक म्हणून चांगला हिट पॉवर प्ले एकचं षटक हाताळताना एक बाउन्स टप्प्याने सुरेग क्षेत्ररक्षण पाहता. एफर्ट एफर्ट आणि 100% एफर्ट देताना आणि तसाच प्रतिसाद प्रेक्षकांचा देखील, सहकारी क्षेत्ररक्षकांचा देखील मिळतोय त्या क्षेत्रामध्ये. चांगलं क्रिकेट आहे आपण पाहिलं. या क्रिकेटच्या व्यासपीठावर होणारा हा परिसंवाद आमचा रंगतोय. जरी तो मला गुरुस्थानी असला मानतोय तरी देखील आज आघाडीचा समालोचक झालेला आहे, आघाडीचा निवेदक झालेला आहे, आघाडीचा सूत्रसंचालक या टेनिस बॉल क्रिकेटच्या विश्वपटलावर. हा फटका नजाकत होती, कलात्मक स्ट्रोक, आपल्या हाय कॉर्डिनेशनचा वापर. आपण पाहिलं अलकासा बॅकफुटवर जातोय की काय, आणि डीपी शॉट एक्स्ट्रा कव्हर्समध्ये मारलेला पॉवर एक्सचा पुरेपूर फिल्डिंग रिस्ट्रिक्शन असलेला हा फटका. ही नजाकत होती या फटक्यामधील. या 4 धावसंख्येने धावफलक देखील पुढे सरकताना आपण पाहतोय 6 या आकडेवर. राकेश दादा, हा फटका आलाय ना, सहज हा शब्द आम्ही वापरतोय. जितकी चांगली क्वालिटी प्रॅक्टिस तितकंच तुम्हाला चांगला परफॉर्मन्स देता येईल. जे कठीण आहे ना ते सोपं करता येईल, सहज करता येईल. ते सहज केलं आहे. चांगला बॉल होता, त्याला चांगला तटीव लाय चौकार आलाय. यस, काय विश्लेषण केलं नितेश. आता मात्र आपण पाहिलं बॅकफुटवर जाऊन थोडा हाय पॅडवर लागला चेंडू. शॉर्टलेगमध्ये आपण पाहतोय पंचांचा इशारा, परिपूर्ण पंचगिरी आपण पाहतोय, पूर्णपणे क्रिकेटची जाण. मित्रांनो, 42 रूल्स अँड रेग्युलेशन ज्याला आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेचे लॉज म्हटले जातात, त्याच धर्तीवर त्याच नियमांवर हे टेनिस बॉल क्रिकेट खेळलं जातं. मात्र मागच्या काही दिवसांमध्ये, काही वर्षांमध्ये अनेक आंतरराष्ट्रीय क्रिकेटचे नियम देखील बदललेले आहेत. हा फटका चेंडू थोड्याशा कव्हरच्या डोक्याच्या वरनं जातोय. पॉवर प्लेचं एकचं षटक हाताळताना तुमचा सर्वोत्तम गोलंदाज मात्र वापरावा लागतो, कारण पूर्णपणे पाहिलं तर बंधन असतं या क्षेत्ररक्षणाचं. या एका षटकाच्या समाप्तीनंतर आपण पाहताय धावसंख्या धावपलकावर 9 36 धावांना प्रत्युत्तर देताना पूर्णपणे पाहिलं तर साजेसा खेळ. फलंदाजीमधला एक चौकार आपण पाहिला या 9 या धावसंख्येवर लगावलेला आहे. बघा निलेश चंदू पाटील, नवी मुंबईचे गोल्डन मॅन, स्पर्धा असल्या का मोटिवेट करायला आम्हाला येतात. हे व्यक्तिमत्व खूप मोठं आहे. आणि दशरथजी पाटील यांचा मी उल्लेख केला ते जर आज असते, कारण आज रविवारचा दिवस आहे मित्रांनो, आज खंडोबाचा दिवस आमच्या भाषेत म्हणायचं, आज काल्याचा दिवस. आणि जशी जशी स्पर्धा पुढे जाईल, दुपारच्या सत्रानंतर संध्याकाळच्या सत्रामध्ये जाईल, मित्रांनो मी का उल्लेख केला काल्याचा दिवस, कारण काल्याचं जेव्हा जेवण असतं ना मित्रांनो, तेव्हा संपूर्ण गाव त्या जेवणाला येतं. म्हणजे संध्याकाळच्या सत्रामध्ये या स्पर्धेच्या या मैदानावर हजारो प्रेक्षक आपल्याला पाहायला मिळतील. जरी यूट्यूबचं हे युग असलं, यूट्यूबवर घरी बसून प्रेक्षक पाहतात. दशरथजी पाटील नेहमी उल्लेख करतात टेस्ट ट्यूब पत्करली मात्र यूट्यूब नको, कारण प्रेक्षकांचा
जो रोक आहे मैदानाकडे येण्याचा तो कमी झालेला आहे. मात्र स्पर्धा जर लाईव्ह टेलिकास्ट बघायची आहे, स्पर्धेची प्रत्येक चेंडूची रंगत बघायची आहे, तर तुम्हाला मैदानावर यावंच लागेल मित्रांनो. काय म्हणशील नितेश? जरूर जरूर, काळाची गरज आहे. क्रीडांगण वाचवा आणि क्रीडांगणाकडे या. खरं तर हा संदेश आपण सातत्याने देत असतो. काय फटका सजवलाय! एच फॉर हार्दिक पांड्याची आठवण करून देणारा स्टँड अँड डिलिव्हर, सुपर्ब. आणि काय अँटिसिपेशन होतं! अँटिसिपेशन म्हणजे अंदाज, अटमास, जजमेंट. चेंडू कोणत्या टप्प्यावर येणार, चेंडूची गती किती असेल, चेंडू पडल्यानंतर किती उचली घेईल, तदनंतर फुटवर्क, मनगट, हँड आय अँड हेडचा कोऑर्डिनेशन वापरत असताना फटका सजवायचा. आणि हा फटका बनवलाय, जागेवरनं स्पीक केलाय. स्टँड अँड डिलिव्हर षटकार, भावेश नाईक, सुपर बॅटिंग. ओ, इथे पुन्हा एकदा पहा, मगाशी आम्ही उल्लेख केला तो चेंडू अगदी बॅटच्या समोर होता. आता या बॉलवर किंचित, फक्त 6 ते 7 इंच अलीकडे चेंडू रिलीज केला आणि गती सुद्धा कमी केली. आणि म्हणूनच व्हेरिएशन इज द की, आणि ती की वापरली आणि बॉल येतो डॉट. ओ हो, किती वेळा हा फटका पाहणार, या फटक्यासाठी किती टाळ्या वाजतील. सुपर बॅटिंग, इम्प्रोवायझेशन इन द गेम ऑफ अ क्रिकेट, याला म्हणतात क्रिकेटमध्ये. जर का तुमच्याकडे इम्प्रोवायझेशन असेल तर सातत्यानं तुम्हाला अशा प्रकारची फलंदाजी साकारता येईल. खरं तर इंटरनॅशनल क्रिकेटमध्ये साऊथ आफ्रिका संघाचा अर्थातच ए बी डिव्हिलर्स, तदनंतर भारतीय संघाचा सूर्यकुमार यादव द स्काय, तदनंतर धारावे संघाचा भावेश नाईक. यस, आठवण करून दिली. पुन्हा एकदा तोच पवित्रा बघा. आता मात्र डावी एष्टी त्याची फेद करतो हा चेंडू. डगआउटमध्ये परतावं लागेल. कधी कधी टेनिस बॉल क्रिकेटचं विश्लेषण करताना आपण ॲज अ समालोचक म्हणून पाहतोय, 3 चेंडूमध्ये 10 धावा वैयक्तिक खात्यामध्ये लागल्यानंतर 36 धावांचं हे टार्गेट अल्प टार्गेट आहे. मग आक्रमण हा पवित्रा योग्य होता का या चेंडूवर? पण उत्तर कसं दिले पहा. हरिओम न असे जगावे छाताडावर, आव्हानाचे लावून तर नजर रोखून नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. खेळामध्ये सुद्धा तेच आहे, तोच लॉजिक अप्लाय होतोय. नजरेला नजर देऊन तुम्हाला त्या प्रश्नाला उत्तर द्यावं लागेल. आणि आता पहा, खिंड फोडली आहे. भावेश सारखा फलंदाज बाद झालाय आणि खरं तर स्वतःकडे असलेली गुणवत्ता हरिओमनं देखील मात्र सादर केली आणि क्लीन बोल्ड केलं ते फलंदाज भावेशला. धावसंख्या आपल्याला पहा मिळते ती फक्त 19. आणि 19 ही धावसंख्या असताना दुसरा गडी संघाचा तंबूच्या आश्रयाला गेलाय, पहिला गडी गेलाय. तदनंतर आपण पाहतोय विशाल भोईर हा फलंदाज इन ॲट नंबर 3. यस, चांगला उल्लेख केला नितेश. बघा, नियंत्रण ठेवलं पूर्णपणे. आपण पाहिलं गोलंदाजाने हरिओम याने एक चौकार षटकार, ती लाईन ट्रॅक जर पाहिली तर मोह दिला होता त्या क्षेत्रामध्ये फटका मारण्याचा. आणि डाव्या एष्टीचा भेद केला मी म्हणेन, सुरेख गोलंदाजचं नियंत्रण होतं ते. धीरज भोईर आलाय, क्षमस्व असावं. यस मिस्टर धीरज, धीरज कनेक्टिव्हिटी चांगली आहे. चेंडू हवेमध्ये आहे, चड्या मिडविकेटमध्ये चेंडू येतो नोमॅन्स लँडमध्ये. तोपर्यंत 2 धावा परिपूर्ण करण्यामध्ये यश. दोन्ही फलंदाजांना 36 धावांचं टार्गेट आपण पाहतोय. मात्र कुठेतरी जलद गतीने या धावा अचीव करायच्या आहेत की काय धारावे संघाला, धारावे संघाच्या फलंदाजांना. हे चित्र मात्र खेळपट्टीवर पाहतोय. एक यस, धावपळक जर पाहिलं 1 विकेटच्या मोबदल्यामध्ये 21 धावा अजूनपर्यंत धावपळकावर आपण पाहतोय. आणि उर्वरित मर्यादित 19 चेंडूमध्ये 15 धावांची आवश्यकता आहे. आकड्यांचा खेळ आहे मित्रांनो टेनिस बॉल क्रिकेट म्हटलं की. सावध पवित्रा, हलकाशी कट केली, चेंडू केला शॉर्ट कव्हर पॉईंट गल्लीमध्ये, शॉर्ट गल्लीमध्ये 1 धाव. धावसंख्या 22 वर चांगलं कॉम्बिनेशन आपण पाहतोय या टेनिस बॉल क्रिकेटच्या मंचावर. उमेश म्हात्रे सर ॲज अ समालोचक, ॲज अ सूत्रसंचालक, नितेश भोईर ॲज अ समालोचक, ॲज अ सूत्रसंचालक, आणि या 2 दिग्गज समालोचक समवेत आज बऱ्याच
मला वाटतं बऱ्याच कालावधीनंतर माईक शेअर करण्याचा हा ठीक एक वेगळाच आनंद आहे. क्रिकेट पाहतोय आपण, बघूया. टेनिस बॉल क्रिकेटचा खूप मोठा चाहता वर्ग आहे या नवी मुंबई जिल्ह्यामध्ये. अतिशय चांगलं टेनिस बॉल क्रिकेट देखील खेळलं जातं आणि त्याची दखल देखील मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या, म्हणजे आपण पाहिलं व्यावसायिक क्रिकेटने या मुंबई शहरातील. ओमी केनी सध्या आपण पाहिलं अमोल मात्रे सरांच्या संघामध्ये खेळतो आहे. मयूर भोईर याचा नावाचा काही सत्रांमध्ये आपण त्याला देखील पाहिलं, म्हणजे क्रिकेट कुठेतरी व्यावसायिकतेकडे चालतंय आणि हे चांगलं चित्र आहे. आणि जी पंचांची मुख्य भूमिका जी आपण नेहमीच पाहतो, दत्ता मेहर शशी मेहर आपण पाहतो, हे दोन्ही चेहरे दीपक बोराडे आणि रमजान आनंदमयी चित्र आहे. जेव्हा जेव्हा त्यांना यूट्यूबवर देखील मी पाहतो, ही व्यावसायिकता खूप महत्त्वाची आहे मित्रांनो. अनुभव त्या टेनिस बॉल क्रिकेटचा एक व्यावसायिकतेकडे पंचांची वाटचाल आपल्या या खऱ्या अर्थाने आपल्या या भावांचा. हा चेंडू बघा, टप्पा पडला, गतिमान तेने चप्पा टप्पा उचली घेतला. गोलंदाज, नवीन गोलंदाज तिसरं षटक हाताळतोय मिस्टर गौरव शिंदे. अतिशय तरुण वयाचा गोलंदाज, अनेक तरुण क्रिकेटर घडवण्यामध्ये या धारावे संघाचं क्रिकेट जे मी पाहिलं ना मागच्या 5 वर्षामध्ये, अतिशय नवोदित खेळाडूंना घडवण्याचं काम केलं पूर्णपणे जर पाहिलं तर. पुन्हा एकदा बघूया क्रिकेट, हा फटका अलॉंग द कार्पेट सरळ स्ट्रेट हेट, चेंडू लॉंग ऑफमध्ये ट्रॅव्हल होतोय, तोपर्यंत एक धाव घेण्याचा प्रयत्न. विशालचा उल्लेख केला मगाशी पहिल्या सत्रामध्ये नितेश यानं, विशालची फलंदाजी काही वर्षांपूर्वी या फलंदाजाने खरखर आक्रमण जर आपण पाहिलं 30 यार्डचं आंतरराष्ट्रीय क्रिकेटचा विचार केला, कालूरत्ना सूर्य जयसूर्या यांनी जो धुमाकूळ घातला आणि त्याला फॉलोअप केलं, त्याच्यानंतर वीरेंद्र सेहवागने, तशा प्रकारची फलंदाजी काही वर्षाच्या टेनिस बॉल क्रिकेटमध्ये पाहिलेली आहे. त्याच्यानंतर त्याला खऱ्या अर्थानं आपण पाहिलं आउट ऑफ द फॉर्म गेल्यानंतर, शरीर एष्टीमध्ये बदल झाल्यानंतर खऱ्या अर्थाने सराव महत्त्वाचा असतो आणि आपला फिटनेस देखील महत्त्वाचा असतो कुठल्याही क्रिकेटमध्ये, मग अंडरआर्म क्रिकेट, टेनिस बॉल क्रिकेट किंवा आंतरराष्ट्रीय दर्जाचं क्रिकेट देखील. जरूर जरूर. आणि इथे पहा स्विचचा प्रयत्न झालाय विशालकडनं, परंतु प्रयत्न थोडा फसला. यष्टीरक्षक जयेश पाटीलच्या मगरी मिडीमध्ये चेंडू निसटून गेलाय, तो अगदीच शॉर्ट स्क्वेअर लेगमध्ये पंचांचा इशारा आलाय की हा लेग बायज असेल. लेग बायजच्या स्वरूपात धाव मिळेल 1 आणि एकूण धावसंख्या आपल्याला पाहायला मिळते ती 24. जिंकण्यासाठी अजूनही धावांचा जर विचार केला तर फक्त इन मिन काही डबल डिजिटमध्ये 12 धावांची गरज आहे. कमी जरी धावसंख्या असली तरी त्या धावा रोखण्यासाठी चाललाय तो ऐरोली कोलीवाडा या संघाचा संघर्ष. छाटले जरी पंख माझे पुन्हा उडेन मी, छाटले जरी पंख माझे पुन्हा उडेन मी, अडवू शकेल मला अजून अशी कोणतीच भिंत नाही. ओहो इथे पहा सुपर बॉलिंग, काय गती कमी केली पहा कशा पद्धतीने व्हेरिएशन, आपण ज्याला म्हणतो ना की फॅक्टर, मगाशी आम्ही उल्लेख केला तो की इथे वापरलाय. आणि स्टॉक बॉलमधनं हा बॉल काढल्यानंतर आपण पाहतोय की या बॉलवर कुठल्याही प्रकारचा फटका फलंदाज धीरज भोई याला सजवता आला नाहीये, घाई होत नाहीये, सिंगल डबल्सवर कॉन्सन्ट्रेट केलं जातंय ते धारावे संघाच्या वतीनं. हा आहे क्रिकेटमधील तुमच्याकडे असलेला समजूतदारपणा, याला म्हणतात मॅच्युरिटी इन बॉल ऑफ क्रिकेट, द गेम ऑफ अ क्रिकेट. मॅच्युरिटी फार महत्त्वाची आहे. तुमचा सराव चांगला असेल तुम्हाला मॅचला अंडरस्टँड करावं लागेल. मॅचला अंडरस्टँड केल्यानंतर मॅचला क्लोज घेऊन जाता आलं पाहिजे. जरी जिंकण्यासाठी कमी धावसंख्या असली तरी सुद्धा आपण पाहताय थोडीशी चर्चा होती आहे. सूर्यकांत मढवी बाला हे संघाचे सिनियर खेळाडू आहेत, ज्यांच्याकडे क्रिकेटचा प्रगल्भ अनुभव आहे, स्वतः टीमचे चांगले पॅकर सुद्धा आहेत. धावसंख्या झाली आहे ती, आता समीकरण आपण पाहूया. 12 चेंडूमध्ये 11 या धावसंख्येची गरज आहे. मग अशा आम्ही उल्लेख केला एकूण धावसंख्या फक्त 25 झाली आहे. जसं नितेश आपण उल्लेख केला, सूर्यकांत भाला याचा काय चांगला दर्जेदार खेळाडू आहे टेनिस बॉल क्रिकेटचा. मात्र आपण पाहिलं पॉवर प्ले 1 आणि पॉवर प्ले 2 का हाताळलं नाही या गोलंदाजाने हा प्रश्नचिन्ह आहे. पण खऱ्या अर्थाने त्यांच्या संघामध्ये चांगले गुणवत्ता असलेले गोलंदाज असतील, तरुण वयाचे गोलंदाज आहेत, त्यांच्यावर आत्मविश्वास दाखवला कारण 36 धावांचं टार्गेट सेट झाल्यानंतर संघ देखील अनेक रणनीती करत असतो. ओ काय सुरुवात केली आहे, यॉर्कर बॉल परंतु त्याला कशा पद्धतीने हाताळलाय. हा चेंडू चौकारासाठी जरूर गेलाय, चांगला बॉल होता. आपण चर्चा करत होतो राकेशदा सूर्यकांत मढवी या नावाबद्दल. खरं तर आपण गोविंदा पथक
आपण चर्चा करू जरूर. स्पॅनिश गोविंदा पथकानं देखील या आपल्या भारतीय मुंबई नवी मुंबई नवे नवे तर आपला आगरी सुपुत्राची दखल देखील घेतली आहे आणि म्हणूनच मराठी आगरी पाऊल पडती पुढे हेच चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. यस, काय चौकार होता, काय चांगला दर्जेदार फटका देखील होता. आपण पाहिलं पॅडवर आदळला हलकासा हा चेंडू, हलकासा अपील गोलंदाजांकडनं. याच दरम्यान अनेक मान्यवर पाहुणे या व्यासपीठावर आपण पाहतोय. याच दरम्यान आपण पाहतात नुकतंच ज्यांचं आगमन झालं, सन्माननीय शत्रुघ्न शिवराम पाटील उपशहर प्रमुख तुरभेगाव. धन्यवाद नानाश्री, आपण आलात, या मंचाची शोभा वाढवली ना आपल्या या येण्याला. हा दिलेला मानवंदा येणारा चौकार आहे. कॅमेरा कॅमेरा प्लीज इकडे व्यासपीठाकडे. कॅमेरामॅन येस आणि कॅमेरामॅन जरूर आमच्याकडे डिव्हिएट करतील आणि तदनंतर आपण ही क्षणचित्रे कॅप्चर करत असताना आपल्या स्पर्धेचे प्रणेते आज आपण पाहताय सनतजी साळवी आणि श्रीकांतजी साळवी हे बंधू ज्यांच्या माध्यमातून या स्पर्धेला एक वेगळा आकार देण्यात आला आहे. तब्बल 1.5 लाख आर्थिक गणित असलेली स्पर्धा सूर्यकांत मढवी. ओहो पहा, थोडासा आगळा वेगळा फटका सजवायचा होता. ही ओळख आहे, पहा कसं आहे ना राकेश दादा, तुमची स्वतःची एक वेगळी ओळख तुम्हाला करता आली पाहिजे आणि 360 म्हणून एक वेगळी ओळख आहे ती धीरज भोईरची. यस नक्कीच, आपण म्हणा टेनिस बॉल क्रिकेट खूप बदललेला आहे, अनेक वैविध्यपूर्ण नाविन्यपूर्ण असे फटके पाहायला मिळतात. हा फटका हाय कॉर्डिनेशनचा वापर, प्रॉपर टायमिंग, मिडल ऑफ द बॅट हा जाईल टिपिक एक्स्ट्रा कव्हर्समध्ये आलेला एक नयनरम्य असा चौकार आणि मॅच इथं फिनिश झाली. राकेश दादा मॅचमध्ये आपण पाहिलं ना तर पहिल्यापासून पहिल्या बॉलपासून थोडंसं दडपण होतं ते ऐरोली कोलीवाडा या संघाकडे आणि खरं तर कमी धावसंख्या आल्यानंतर पहा हस्तांदोलन केलं जातं. हे मॅचचं स्पिरिट आहे, क्रिकेटचं स्पिरिट आहे. क्रिकेटनं बरंच काही तुम्हाला शिकवलं, रिस्पेक्ट देता आला पाहिजे आणि म्हणूनच रिस्पेक्टफुल मॅच संपल्यानंतर पराभव तुमच्या पदरी जरूर आला आहे परंतु क्रीडांगण सोडताना मैदान सोडताना हस्तांदोलन करून एका लाईनअपनं जी लाईन